अंबरनाथमध्ये नवरात्र उत्सवाला आपल्या कुटोलीमध्ये 38 वर्ष पूर्ण झाली. 38 वर्ष म्हणजे 4 पिढ्या, लहान मुलापासून मोठ्या मुलापर्यंत सगळे जण इथे खेळतात. विविध कार्यक्रम, वेगवेगळ्या लोकांना, सर्व जाती धर्माचे लोक या उत्सवामध्ये भाग घेतात. ही या उत्सवाची खासियत आहे. लहान मुलांसाठी ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार झाले, गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार झाले, असं रोज काही ना काही कार्यक्रम. नवरात्र आणि फक्त गरबा नसून शहरातील नागरिकांना वेगवेगळ्या समाजाच्या अपेक्षांचे सत्कार असं आपण दरवर्षी करत असतो. त्या अंबरनाथमध्ये कर्तृत्ववान महिला आहेत, महिलांचा सत्कार असेल, सगळे आपण करत असतो त्या नवरात्र उत्सवाच्या